हे राक्षस आहे काय तसं पटपट काव्याचं प्रेम प्रेम बाहेर येत. काव्या अगं का अरे सुरी जायची. काप तरी धावून का आला हा असा का का आला इकडे. पुढे ना या काय पलतय काय ता पलतय काय हा? आपण हे दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा वापरलं ना आपल्या घरातूनच पुदिना. फ्रेश आणि एकदम मस्त सुगंध सुटलाय. इथे मी आलं घेतले थोडं कापून, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, कोथिंबीर घेतले आणि पुदिना. ओके. 3 मिरच्या घेतल्या, तिखट मिरच्या आणि हे सगळे खडे मसाले घेतले, काळी मिरी, दालचिनी वगैरे. आता हे सगळं आपण आधी मिक्सर मध्ये ग्राइंड करून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकून ग्राइंड करून घ्यायचं आधी. ह्याच्यात मी लसूण टाकते, आलं टाकते चिरलेला आणि आपला कोथिंबीर. या 3 मिरच्या. थांबा हो थांबा, ह्या नाही टाकायचं आहे, हे फोडणीला टाकायचंय तेलात आपल्याला. आणि बाकीचा हा खडा मसाला टाकायचा आहे. हे बघा, पुदिना, थोडासा पाणी, उकडू झाला. हे वाटप रेडी आहे. तर मी कोलंबी बघा, ही 100 रुपयाची आम्हाला एवढी कोलंबी आलेली आहे. आणि इथे मी मसाले काय काय घेतले ते दाखवते. गरम मसाला घेतलाय छोटा चमचा, थोडीशी हळद, घरगुती मसाला असतो ना आपला लाल मसाला तो, आणि हा सगळा तिखट मसाला, हा पण घरातलाच आहे, आणि चवीपुरतं मीठ. आणि आपण 3 कांदे कापून घेतले छोटे आणि 2 टोमॅटो छोटे कापून घेतले. आता इथे आपण तेल टाकतोय, थोडंसं तेल टाकते. ओके. त्याच्यात आधी मी तेजपत्ता टाकते थोडा. आता इथे तेजपत्ता टाकलाय, त्यानंतर हे 3 छोटे कांदे चिरून घेतलेले. आता कांदा हा आपल्याला फ्राय करायचा आहे चांगला. काव्या जाशील बिर्याणी मध्ये आपण. डायरेक्ट काव्याने खुर्ची आणली स्वतःहून. खाली काय काव्याचं आमचं तोंड सुजलेलं आहे, गाल सुजलेला आहे. आता हा सुजाव गाल, हा तिलाच्या लाडूचा सुजलेला गाल आहे. खा खा. हॅलो, नमस्ते बोल. नमस्ते. कोलंबी भात बनवतो आम्ही इकडे. बरोबर फोन केला टाइमावर. येस, बोल काय आलं. कोलंबी भात बनवताय. पाठव तुला 1 प्लेट. मोबाईल मधून पाठव, भाईसाठी पाठव. भाईला ना पाठवते. आम्ही काय ताई नाही खात, मी नाही खात, बाई खातील ना. ताई नाही खात, मम्मी नाही खात, पण भाई खातात. साठी पाठवते. पाठवतो. आता कांदा इकडे परतला जातोय, तेलामध्ये कांदा टाकलेला आहे. 2-3 मिनिटं लागतात ना. काय इकडे प्यार आ रहा है आज फिर तुम. हे काय आता इथे कांदा फ्राय झालेला आहे काव्याच्या मस्ती मध्ये. आणि आता मी टोमॅटो टाकते. काव्याची मस्ती का तुझी मस्ती. काव्याची. आता टोमॅटो पण किती वेळ असं 1-2 मिनिटं. आता इकडे टोमॅटो टाकून पण 1-1.5 मिनिटं झाले ना. हो, टोमॅटो नरम झाले चांगले. हो नरम झाले. आता मी यात कोळंबी टाकते. म्हणजे आताच कोलंबी टाकायची. आणि जरा परतवायची कोळंबी 1 मिनिट. बघा, जरा 1 मिनिट परतवायची, मग सगळे मसाले टाकायचे. आणि मग आता कोलंबी परतवल्यानंतर कोलंबी आमची अशी फुगणार. कशी अशी फुगणार. हो का. आणि अशी पण फुगणार. आणि अशी पण फुगणार. हा बरोबर आहे, दोघांसारखी फुगणार. काव्या तिकडे मजा घेते आमची ती असते ती.
काय काय करता काय या ही बघ. बघ ता मध्ये मध्ये हा. डिस्टर्ब नुसता करताय. हा. काय बघायचं आहे बघ. कोलंबी देऊ अशी. प्लेट मध्ये ते दिलं. तर आता ह्याच्यानंतर आता ह्याच्यात मी मसाले टाकते. सर्वांना आपण जे जे घेतले ते लाल तिखट. हा लाल मसाला घरातलाच आहे, थोडा तिखट आहे म्हणून थोडाच घेतलाय. आणि हा गरम मसाला, हळद थोडीशी हळद आणि मीठ आणि मीठ सर्व टाकलेलं. आणि हे कधी टाकणार आहे? आता. आताच हो. मसाला हे मिक्स करायचं थोडं. हम्म. हे बघा हे असं मिक्स करायचं आणि आता टाकायचं. वास आला. आता हे वाटण बनवलेलं ना आपण, कोथिंबीर वगैरे, हो. आलं लसूण पेस्ट हे सगळं टाकायचं होतं. आणि कांद्याने मसाले का कमी टाकले आहेत? मसाले कमी का टाकले? कारण की 3 मिरच्या वापरलेत ना म्हणून. आणि ते कमी तिखटाचे नाही. तू काय बनवते हे? काय कोंडी भात, चिंगला भात. मग भात कुठे आहे? भात भात पण आहे. आता भात दाखवते. हा बघा बासमती राईस भिजवून ठेवलाय का? हो भिजवून ठेवलाय. पाणी तर नाही त्याचे, पाणी काढलंय ना भिजवून? पाणी काढलाय, भिजवला त्याला, चांगला धुवून घेतला आधी. काय करते ती, चांगला धुवून घेतला भात आधी, पाणी काढला त्याचा. काजलला विसरले, आता डॉलला घेतली. काय विसरली का मला? गाणं बोल, गाणं त्याच्यावर गाणं. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, टिंग टिंग टिंग. मीठ टाकलं काय? टाकला टाकला. नाही तर आमचा भात सगळा आळणी होऊन जायचा. बाय बाय. म्हणजे बा फ्लाइंग किस कोणाला फ्रेंकीस येते? मला. तू पाणी त्यात टाकायचं ना जरासं. हो, म्हणजे कसं राहिलेलं वाटण पण सगळं जाईल तेल. काय पाठवून कोण काय करताय? कोण चावताय का डॉल? कलर मस्त आलाय ना. आणि हा आपला प्रॉन्स राईस ना ग्रीन होणार आहे, कारण की आपण कोथिंबीर आणि पुदिना वापरलाय ना म्हणून. आता मी यात भात टाकते. आणि हा भात मी 3 कप घेतलाय, छोटे 3 कप. बाय. शिंगला भात कोण खाणार आहे? बावली खाणार आहे, काव्या नाही. ती ऑन कॅमेरा शी सिटिंग मी. हे बघ आता मी पाणी वगैरे सगळं टाकलंय, भात सुद्धा टाकलाय. आता आपण ह्याचे 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या. 4 शिट्टे झाले की झाले का? 4 शिट्ट्यात माझा भात होतो. खुशी बघा तिला किती झाली. थांब, काय मला करायचं आहे. 2 मिनिटं थांब, मी बघ कशी करते. अगं हे आपण करणार. थांब, झाला, थांब. अरे वा रे वा. चला आता जेवायला बसूया. हो, वास पण छान येतोय ना. सुगंध एकदम मस्त आला कोलंबीचा. काव्या आला काय सुगंध? ती बघ काय, तुझा नाक बंद आहे, कसा येईल? तुला कोणता पाहिजे तो घे. हा पाहिजे तुला? एक पापड काव्याला देतो. काव्या, ए काव्या, चल जेवायला. चल ये बाहेर. काव्या मध्ये बस. ए काव्या, चल लवकर. जेव बघूया, जेव कसं राहिले सांग. तर इथे बघा भात, तिघांची प्लेट एकदम रेडी. पहिला तर सुगंध एकदम छान आहे, गरम गरम आहे ना. थांबा, तोंड भाजेल. कोलंबी भात बोललं ना की भेटत होत नाही. आपण कोलंबी खाऊया ना. काय एवढं जवळ का बसलं? मला मध्ये ठेवायचं ते. काय बस ना मग मध्ये. काय बस गो. तू. जास्त फिरवायला लागतं तिकडं. ती बोलते सेल्फी घ्या. सेल्फी घ्या हो. हा, मस्त झाली बिर्याणी. झालं मस्त झाली. चिंगला भात एकदम मस्त झालेला आहे. आमचं खाण्यामध्ये लक्ष आहे. घ्या ना. जेवणाचं. जेवणाच आपण अगं तुझा काढते थांब ना. कसं झालं हो? इकडे ते बघ फोटो काढते ती. अरे तू तुझ्या ताटाचा काढ. नाही, तिघांच्या त्या ताटाचा काढला. तिघाचा चला इथे आमचं जेवण झालेलं आहे. काव्याला सोडून आलो. आणि काव्या बिझी आहे फोटो काढण्यात. फोटोच काढते. चिंगळा भात. चिंगला भात खाऊन झालेला आहे, पोटात गेलेला आहे. बाहेर आमचे डॉग्स पण खातात आहे. काव्याने पण खाल्लेला आहे. तर काव्याला घरी सोडतो.
ये काव्या बावली घे. बावली घे. बावली नको. हा बावली बावली विसरली. सोडून आलो. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि पोटा वाढवा आमच्यासाठी.